राम राम मंडळी. आज मी जातोय रेडीक गणपती बाप्पांचा दर्शन घेऊन. मी रेडी जातोय आरोंदा मार्गे, कारण काय शिरोडा साईडला रस्त्याचं काम होतं, धूळ वगैरे उडत होती, त्याच्यामुळे मी आरोंदा साईडने गेलोय पहिल्यांदा रेडीक. आता तुम्ही समोर मंदिर बघतात तर माऊली मंदिर, आणि तिकडून राईट मारला की रेडी गणपती मंदिर. मी रेडी पोचलोय. मंदिरच बघून एकदम प्रसन्न वातावरण होतं. आणि बाप्पाक बघून अजूनच मन प्रसन्न झाला, मन एकदम खुश झाला माझा. नंतर मंदिरात थोड्या वेळ बसान नंतर आम्ही गेलो साईडच्या बीच वरती, मी आणि माझा भाऊ होतो. रेडीतून रिटर्न शिरोड्यात येताना ह्या भेटता मिठागर. नंतर रिटर्न मंदिराकडे येऊन नंतर आम्ही घरात जाऊ सुटलो आणि पोचलो आम्ही शिरोड्यात. नंतर आम्ही उसाचा रस पिऊन थांबलो आणि लगेच रिटर्न घरात. मी पोचलोय घराकडे. चला बाय बाय, आजच्यासाठी एवढाच. बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.